हा व्यूअर्स, आज आपण शिमला मिरचीची बेसन शिमला मिरचीची भाजी बनवणार आहे। इथे मी शिमला मिरची पूर्ण स्वच्छ करून घेतलेली आहे आणि त्याच्या अशा प्रकारे बिया काढून घेतलेल्या आहेत आणि बारीक चिरलेली आहे। ही शिमला मिरची ही अर्धा किलो शिमला मिरची आहे। त्यासाठी मी इथे घेतलेला आहे 1 वाटी भरून बेसन, जे आपण चाळून घेतलेलं आहे। चला तर मग आता भाजी बनवायला सुरुवात करूया। शिमला मिरचीसाठी इथे मी अर्धा चमचा मोहरी टाकते आणि अर्धा चमचा जिरे टाकते। 2 चमचे तेल घेतले मी कढईमध्ये। आता आपण ही जी मिरची आहे, जिरी मोहरी जी आहे ना, ती छानपैकी तडतडू द्यायची आहे। आपण जिरी मोहरी तडतडली की त्याच्यात थोडासा कढीपत्ता ॲड करूया। जिरी मोहरी तडतडली, आता आपण शिमला मिरची ॲड करूया। आता आपण ही छान परतायची आहे। ह्याच्यामध्ये आपण हळद आणि मिरची पावडर ॲड करायची आहे। मी टाकली अर्धा चमचा हळद, दोन चमचे मिरची पावडर। मिरची पावडर ही कमी तिखट आहे, त्यामुळे मी इथे 2 चमचे ॲड केली आहे। तुम्ही जितकं तिखट खाता त्यानुसार टाका, कारण आपण ह्याच्यात बेसन पण ॲड करणार। आता आपण ह्याच्यात टाकायचं आहे 1 चमचा भरून गोडा मसाला, 1 ते 1.5 चमचा। नसेल तर तुम्ही अर्धा चमचा फक्त गरम मसाला वापरा, कारण गोडा मसाला जो आहे ना, त्याची टेस्ट जास्त उग्र नसते। गरम मसाला असेल तर अर्धा चमचा टाका आणि गोडा मसाला असेल तर 1.5 चमचा। आता आपण या भाजीमध्ये बेसन ॲड करायचं आहे, जे आपण चाळून ठेवलं होतं 1 वाटी बेसन। आणि गॅसची फ्लेम लो करायची आहे आणि शिमला मिरचीच्या पाण्यामध्येच आपल्याला हे जे भाजी आहे ती शिजवून घ्यायची आहे। म्हणजे बेसन जे आहे हे कोरडं होतं, शिमला मिरचीला पाणी सुटतं आणि त्या पाण्यातच हे बेसन शिजलं जातं। त्यामुळं वरती आपण पाणी वगैरे काहीही ॲड करणार नाही आहे। चवीनुसार मीठ टाकूया। मीठ टाकल्यानंतर व्यवस्थित मिक्स करायचं आहे आपल्याला। हे बघू शकता तुम्ही, शिमला मिरचीच्या अशा ओलाव्याने बेसन पीठ ओलं झालेलं आहे। आता आपण हे छान असं याला लो फ्लेमवरती वाफ आणायची आहे 5 मिनिटं। हे पहा, 5 मिनिटं झालेली आहेत। मी झाकण काढलेलं आहे शिमला मिरचीचं, बघू शकता तुम्ही। आता आपण ही मिक्स करायची आहे शिमला मिरची आणि परत ह्याच्यावरती झाकण ठेवून 7 ते 8 मिनिटं ही मिरची आपल्याला शिजवून घ्यायची आहे। मिरची छान शिजली पाहिजे शिमला मिरची, तर आपण परत ह्याच्यावर झाकण ठेवूया। हे पहा, 7 ते 8 मिनिटं झालेली आहेत आपली शिमला मिरची आता छानपैकी शिजलेली आहे आणि बेसन देखील छान असं शिजून झालेलं आहे शिमला मिरचीच्या पाण्यामध्ये। जर तुम्हाला खूप मऊ अशी आवडत असेल शिमला मिरची, तर तुम्ही अजून 5 मिनिटं शिजवू शकता। पण ही पूर्णपणे आता शिजलेली आहे आणि थोडीशी क्रंची पाहिजे शिमला मिरची, फार अशी मऊ पडलेली पण छान नाही लागत। आता ही कमीत कमी आपण 12 ते 15 मिनिटं शिजवलेली आहे लो फ्लेमवर। आता आपण गॅस बंद करूया। त्याच्या आधी आपण ह्याच्यात थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे आणि मिक्स करून घेऊया कोथिंबीर। आता ही भाजी मी तुम्हाला सर्व करून दाखवते। हे पहा व्यूअर्स, आपली बेसन शिमला मिरचीची भाजी गरमागरम वाफा निघतायत। कशी दिसतीये ना, टेस्टी टेस्टी यम्मी यम्मी।
तर ही शिमला मिरचीची बेसनवाली भाजी तुम्ही नक्की बनवून पहा. रेसिपी आवडल्यास चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा.